नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी। यहां पॉसिबल है। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी येथील उपरलकर स्मशानभूमीतील लाखे समाजाची दफनभूमी देखील आहे। मात्र नगर परिषद प्रशासनाकडून त्या परिसराची स्वच्छता व्यवस्थापन केलं जात नसल्यानं ते हळूहळू आता दहनभूमीच्या हद्दीत पोहोचलं आहे। नगर परिषदेचा वारंवार याकडे लक्ष वेधूनही कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही। त्यामुळे दहनभूमीची दफनभूमी होते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे। यावर तात्काळ कारवाई न झाल्यास निवेदनावरती असलेल्या सह्यांचा चौपट लोकांना घेऊन नगर परिषदेच्या समोर उपोषणाला बसणार असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुधीर पराडकर यांनी दिला आहे। कारण एक वर्षापूर्वी आम्ही हे म्हणजे 8-9 महिन्यापूर्वी आम्ही हे निवेदन दिलं हे निवेदन त्यावेळी नगराध्यक्षा मॅडम रजेवर असल्यामुळे प्रसिद्धी रजेवर असल्यामुळे नेरोडेकर साहेबांकडे चार्ज होता। त्यावेळी त्यांच्याकडे आम्ही हे निवेदन दिलं आणि त्यावेळी ह्या महिन्यात आम्ही कौन्सिलच्या मीटिंगमध्ये घेऊन आम्ही हा विषय करतो आणि कायमस्वरूपी हे घालतो, वॉल घालतो 4-5 फुटी आणि हा बंदोबस्त करतो आणि हे सगळं साफसफाई करून त्यांना व्यवस्थित करून देतो। आणि त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की आमचं कोणाच्या विरोधात का आहे नाही, त्यांची सोय व्हायला पाहिजे। म्हणजे सकाळी हे जर इकडे आले तर इकडे यायला वेळ लागणार नाही। म्हणून आम्ही काय सांगितलं, जर तुम्हाला हे आता उद्या हे दिवस कार्य इथे करतात, उद्या इथे जर हे करायला लागलं तर मग तिथून दिवस कार्याला सुद्धा लोक यायला घाबरतील नाही। म्हणून आम्ही ते सांगितलं की तुम्ही आत्ता ह्याचा बंदोबस्त करा, नापेक्षा हे उद्या सकाळी हे तुम्हाला प्रकरण डोईजड जाईल आणि हे कोणाला ऐकणार नाही। आणि त्याचं कारणीभूत तुम्ही असणार, कारण का तुम्हीच ती साफसफाई केली नाही, झाडं काढली नाही, त्याच्यामुळे हे सगळे पुढे आले। त्यांचा याच्यात आम्ही दोष म्हणत नाही, कारण त्यांना जर ते स्वच्छता नसेल तर ते साफसफाई ती केलेली नसेल तर त्यांना पुढे येण्याशिवाय पर्याय नाही। त्यामुळे वेळीच ह्याच्यावर विलाप झाला पाहिजे असता। त्यामुळे मी हा विषय मुद्दाम सुधीर साहेबांच्या कामावर घातलेला आहे, कारण हे होणं गरजेचं आहे। यांच्याकडे आम्ही गेली 8-9 महिने निवेदन देऊन सुद्धा काय उपयोग झालेला नाही। आता शेवटचा उपाय म्हणजे सूर्य साहेबांना घेऊन मुख्याधिकारी साहेबांना एक भेट आम्ही शेवटची घेणार आणि सगळ्या ज्या नागरिकांनी त्या अर्जावर सह्या केलेल्या आहेत त्याच्या चौपट लोकांना घेऊन एक दिवशी नगरपालिकेसमोर उपोषणाला बसणार। त्याच्या हद्दीमध्ये आज दफनभूमी आहे आणि या ठिकाणी अग्नी देण्याची ही भूमी आहे। तर एक 2 समाजामध्ये असणारा एक म्हणजे एकाच भूमीमध्ये हे दोन्ही विधी केले जातात। ज्या ठिकाणी ही दफनभूमी आहे, तर दफनभूमी आणि ही अग्नी देण्याची जी भूमी आहे यांच्यामध्ये एक सावंतवाडी नगर परिषदेने योग्य असं नियोजन करून पूर्ण जो आज या ठिकाणी जो झाडी वाढलेली आहे आणि त्या पूर्णपणे अशी दुर्दशा झालेली आहे या भूमीची, तर ती सावंतवाडी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना जवळपास प्रशासक असल्यापासून हे सावंतवाडीतील जागरूक नागरिक आणि यांची जी समिती आहे हे वारंवार पाठपुरावा करत आहेत। त्यानंतर नगरसेवक निवडणूक झाली, निवडणुकीनंतर बॉडी बसल्यानंतर सुद्धा यांनी पाठपुरावा केला, पण त्या पाठपुराव्यानंतर सुद्धा कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली दिसत नाही। तर या ठिकाणी योग्य असं सावंतवाडी नगर परिषदेने नियोजन करून त्यांना पूर्णपणे ही झाडी साफ करून योग्य अशी जागा करून द्यायची। त्यानंतर जी हे 2 कंपार्टमेंट आहेत, तर त्या 2 कंपार्टमेंटमधून एक 5 फुटाचा एक गडगा मारला आणि एक त्यांना पण सुंदर असं नियोजन करून त्या ठिकाणी जागा करून दिली। या बाजूला पण जशी जागा आहे तशी जर त्यांना जागा उपलब्ध केली तर त्या ठिकाणी या दोन्ही समाजाच्या जे लोकांची जे काय आहे ती एक चांगली सोय। नाही तर आज जवळपास सीमेवरती येऊन जवळपास आज ही या ठिकाणी जर तुम्ही बघाल तरी बॉडी या ठिकाणी पुरली गेलेली आहे। जर ही 5-10 मीटरचं अंतर आहे तर आज त्यांची गैरसोय होते, कारण त्या ठिकाणी पाण्याचा जो ओढा वाहतो आहे, त्या ठिकाणी झाडी वाढलेली आहे, मनुष्य जाणं शक्य नाही आहे अशी ही जागा झाली आहे। त्यामुळे त्यांचा पण जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा यांनी केलेल्या आरोपांना युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय। पाहूयात। आपण इथे उपस्थित आहे त्याच्यासाठी मी आभारी आहे।
काल आपल्याला माहिती आहे की माझ्यावर एक आरोप केलं गेलं होतं. मी हे प्रेस त्याच्यामुळे बोलवली आहे की मला माझा विषय आणि माझा मुद्दा मांडायचं होतं. काल जेव्हा ही घटना झाली, आपलं बरेपैकी लोकांनी मला फोन केलं, मला माझा विषय विचारलं. त्याच्यासाठी मी खरंच सांगते, मी खूप आभारी आहे. कारण दरवेळी असं असते की दरवेळी माझ्यावर जे आरोप होत असते, मी दरवेळी उत्तर देत नाही. कारण आमचा मन असं आहे आणि विचार असे आहे की काम करत राहावा. आपण सगळे आहे, आमची जनता आहे, जनतांना खरं सगळं माहिती आहे आणि ते नेहमीच आम्हाला सपोर्ट करत आहे. मॅडम, काल ग्रोबेक टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड नी एक मुद्दा उचललेलं. आम्ही जिमखानाच्या बिल्डिंग जे कल्चरल डेव्हलपमेंटसाठी बिल्डिंग आहे त्याची मी चौकशी करायला गेलेले. कारण आम्हाला ते खालच्या फ्लोअरमध्ये आपले युवकासाठी, आपले कल्चरसाठी काहीतरी चांगलं करायचं होतं. आम्हाला तिथे दशावतार नाटक ठेवायचे होते, एक ग्रीन रूम करायचं होतं की आपले युवक तिथे काहीतरी वेगळं करू शकणार, पॉडकास्ट करू शकणार. खूप असे आम्हाला लोकांचे पत्र आले आहे. तर युवकासाठी आपण काय चांगलं तिथे करू शकते त्याच्यासाठी आम्ही चौकशी करायला मी प्रशासनसोबत आणि प्रतीक बांदेकरजी पण माझ्यासोबत होते. चौकशी करताना आम्ही विचार केलं की आपण वरती जाऊन फक्त बघूया, कारण माहिती आहे की तिथे ग्रोबेक टेक्नॉलॉजीज आणि मुंबई युनिव्हर्सिटी आहे. तर आम्ही विचार केला की मुलांना भेटूया. वरती गेले तर आम्हाला कळलं की 2 रूम्सचा वापर होत होतं. आमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये 15 दिवसच्या मुदतसाठी एक रूम आम्ही ठरवलं होतं. ते एक रूमचा रेंट आम्ही प्रशासनाची सल्ला घेऊन 50,000 प्लस GSTमध्ये ठरवलं होतं. 15 दिवस, फक्त 15 दिवसासाठी. काल 1.5 महिना झाला आहे आणि आम्ही काउन्सिल मीटिंगमध्ये ठराव पण घेणार होते की आपण कसं हे पुढे घेऊ जाऊ शकते. पण काल जेव्हा मी वरती गेले, मी बघितलं की 2 रूम्सचा वापर होत होतं. तर मी ऑफिस इन्चार्जना प्रश्न विचारलं की आपण दुसरी रूम वापरत आहे, कशाला वापरत आहे. त्यांनी माझ्यासमोर बघितलं, काही सांगितलं नाही. तेव्हा मायकेल डिसूजाजी तिथे आले आणि त्यांनी सांगितलं की हे रूम तर मॅडम आजच वापरलं आहे ना. आणि त्यांनी ऑफिस इन्चार्जना ते प्रश्न विचारला. ऑफिस इन्चार्ज हो म्हणाला. मी त्यांना परत विचारलं ऑफिस इन्चार्जना, आपण खोटं बोलत आहे. ते गप्प राहिला. मी परत विचारलं, आपण खोटं बोलत आहे. ते गप्प राहिला. तेव्हा मी त्यांना फक्त हे सांगितलं की नगरपालिकेने आपल्यासाठी, आपल्या युवकांना सहकार्य करायला हे रूम दिली आहे, तर आपण हे खोटं कशाला बोलत आहे. मला उलटा प्रश्न विचारलं गेलं की तर आमचे मुलांना बाथरूम पण वापरायचा नाही. आम्ही चौकशी केली, बाथरूमचा विषय कधीही होत नव्हता. तिसरी रूममध्ये जेव्हा मी बघितलं तर तिथे त्यांचे मुले जेवत होते. हळूहळू आपल्याला एक रूम दिली आहे, आपण 3 रूमचा वापर करत आहे. माझं फक्त हे मन होतं की आपल्याला बघा, दुसरी रूम पाहिजे, मुलं वाढत आहे, बरी गोष्टी आहे. पण आपण एक टाईम नगरपालिकेत येऊन प्रशासनाशी माझ्याशी बोलू शकत होते. एक नगराध्यक्षाच्या नात्यानं ही माझी जबाबदारी आहे की नगरपालिकेची बिल्डिंग आपण कोणाला देत आहे तर त्याच्यावर चेक ठेवायला, सगळं व्यवस्थित आहे ते बघायला. खाली पण मी गेलेले तर मी बघितलं होतं खालच्या फ्लोअरमध्ये क्लिनिंग व्यवस्थित नव्हता, कारण ते बिल्डिंगचा वापर, ग्राउंड फ्लोअरचा वापर होत नाही आहे. आम्ही आमचे प्रशासनचे कर्मचारी विनोद सावंतजींना तिथे बोलवलं आणि मी त्यांना फक्त ते म्हटलेलं की हे पूर्ण ग्राउंड फ्लोअरचं क्लिनिंग आपण करून घ्या. आणि बाथरूम हायजीन महत्त्वाची गोष्टी आहे, मी दरवेळी ते सांगते. तर बाथरूमचा विषय ह्याच्यामध्ये होतच नाही. आपण दरवेळी, मी आज एक नगराध्यक्षांना नात्यानं तिथे आले आहे, आपण उलटा माझ्या राजघराण्यावर, माझ्या परिवारावर टीका घालत आहे. ती चांगली गोष्टी नाही आहे. तर एक नगराध्यक्षाच्या नात्यानं मला काय करायचं नाही आपले लोकांसाठी. दरवेळी मी आपले लोकांसाठी ते काम करत आहे. त्यांच्या जे बेनिफिटसाठी दुसरे आम्ही डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स घेत आहे.
तर ते मला करायचं नाही. आणि उलटा आपण मला ते प्रश्न विचारत आहे की तुम्ही असं कशाला करत आहे. कणकवली शहरातील DSP गार्डन या गृहनिर्माण प्रकल्पातील ग्राहकांना पूर्वकल्पना न देता आणि विश्वासात न घेता स्मार्ट वीज मीटर बसवण्याचा प्रकार गुरुवारी दुपारी उघडकीस आलाय. या गृहनिर्माण प्रकल्पातील तब्बल 30 मीटर अदानी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी ग्राहकांना विश्वासात न घेता अचानक परस्पर बदलले. संतप्त ग्राहकांनी मीटर बसवणाऱ्यांना जाब विचारत काम बंद पाडलंय. मी संतोष नारायण तांबे DSP गार्डनमध्ये आज आमचे मीटर बदलले आहेत, पण कोणत्याही प्रकारची कल्पना आम्हाला दिली नाही. आम्ही इथे राहतो आहे, परंतु आता आम्ही सकाळी आता खाली आलो तर बघतो तर मीटर बदललेले आहे. मी रामचंद्र नामदेव भानुसे DSP गार्डनमध्ये राहतो. आम्हाला कोणत्याही प्रकारची परवानगी न देता परवानगी न मागता आमचे मीटर बदलण्यात आले आणि आम्हाला पूर्वीचेच मीटर बसवून हवे आहेत. आम्हाला हे नवीन मीटरची परवानगी न देता बसवणे हा पूर्णपणे गुन्हा आहे. तर लवकरात लवकर आम्हाला जुनाच मीटर बसवून देण्यात आला. नागेश मगवेर आहे. माझं मीटर बदललं गेलं आज, पण मला कुठल्यापणे आधी कल्पना दिलं नव्हतं. मला आता जुनं मीटर बसून पाहिजे. मीटर ते त्यांनी पुन्हा पूर्ववत जुने मीटर त्यांचे लावून द्यायचे आहेत लोकांचे. आणि लोकांना सुद्धा आव्हान आहे, जर तुमच्या बाबतीत असा प्रकार झालेला असेल तर सरळ पोलीस स्टेशनला या किंवा लोकप्रतिनिधींशी संपर्क साधा किंवा प्रसारमाध्यमांशी संपर्क साधा. अर्धा जून महिना उजाडला तरी देखील पाऊस पडेना. हवामान खातं पाऊस उशिरा असल्याचं सांगत आहे. अल निनोचा प्रभाव असल्याचं सांगत आहेत. याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांनी कोणती पिकं घ्यावीत या संदर्भात कासरल गावचे प्रगतशील शेतकरी अनिल सावंत यांच्याशी आमचे प्रतिनिधी उमेश बुतडे यांनी साधलेला संवाद पाहूयात. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि याच देशामध्ये शेतकरी हा राजा मानला जातो. आणि याच शेतीमध्ये आपण बघतोय की कोकणात प्रामुख्याने भात शेती केली जाते. पण भात शेती ही पावसावर अवलंबून असते आणि पाऊस आला काय त्याची वाट बघणे, त्यानंतर कधी पाऊस येईल, नाही आला तर शेती कशी करावी, या सर्व ओढ लागून राहिली असेल शेतकऱ्याला. पण या सगळ्याला फाटा देत एक असे शेतकरी आहेत ज्यांनी पावसावर अवलंबून राहता आपण जी शेती आहे, जशा पद्धतीने पाणी उपलब्ध नदीच्या कडे असेल, विहिरीचं असेल, हे सगळं पाणी उपलब्ध करून त्यांनी आपल्या शेतामध्ये नारळ असतील, केळी असेल आणि आंतर पीक म्हणून नंतर लिंबू असेल, त्यानंतर मग चाफा असेल, अशी वेगवेगळी पिकं जी घेतली त्यांनी शेतीमध्ये प्रगती केलेली आहे. आणि कुठल्याही म्हणजे पावसाची वाट न पाहता आपण सक्षम शेतकरी बनवू शकतो, अशा पद्धतीचे शेतकरी म्हणून अनिल सावंत हे आपल्यासोबत आहेत, कासरलमधले आहेत ते. सावंत साहेब नमस्कार. प्रथमतः तुम्ही एक आदर्श शेतकरी आम्ही म्हणू शकतो, कारण सध्या परिस्थिती बघतोय की पावसावर अवलंबून सगळ्या शेती करत असतात. आणि याच आपण ज्या शेतीमध्ये उभ्या तुमची शेती आहे त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची पिकं तुम्ही लावल्यात. शेतकरी म्हणून काय सांगाल शेतकऱ्यांना, कारण शेतकरी आहे तो सध्या म्हणतो की शेती होत नाही आहे, वेगवेगळे कारणं पुढे येत आहेत, पिकं असतील, पाणी असेल, हवामान असेल, पण तुम्ही ही शेती करून दाखवता. एकंदरीत काय सांगाल याबद्दल? नाही, पावसाचं प्रमाण अत्यंत कमी आहे अल निनोमुळे. तर शेतकऱ्यांनी इतर पिकांकडे वळलं पाहिजे. एकूण भातशेतीवर अवलंबून न राहता असं मिश्र पीक, म्हणजे आता मी केळी लावली आहेत, त्याच्यात लिंब आहेत, निरफणस आहे, चाफा आहे. चाफ्याला पण मार्केट आहेत, कणकवलीजवळ मार्केट असल्यामुळे आपल्याकडे सगळ्या वस्तूंना मार्केट आहे. तर त्यांनी वेगवेगळी पिकं केली पाहिजे. एकाच पिकावर अवलंबून न राहता पाण्याची सोय असेल तर त्यांनी चांगल्या प्रकारे अशी शेती करता येते. काय फळबाग करा, काजू, आंबा, बांबू लागवड, हे सगळं आपल्याला इथे करता येतं. फक्त त्याची इच्छा पाहिजे, नाहीतर पाऊस नाही म्हटलं तर काहीच होणार नाही. इच्छा हो. आणि स्वतः त्यांनी कष्ट करायला, कामगारांच्या जीवावर करून हे चालणार नाही. त्यांनी स्वतः केलं पाहिजे. सगळं यांत्रिकीकरण पण आहे सध्या शेतीचं. हो, यांत्रिकीकरण प्रत्येक गोष्ट, आता खड्डा मारणं, भात कापणं किंवा इतर जी प्रकार आहेत त्या सगळ्या मशिनी आपण घेतल्या पाहिजेत, तरच ते शक्य आहे. कारण मॅनपॉवर आता नाहीच आहे, माणसं मिळतच नाही, असा प्रकार चालू आहे. साधारणतः तुम्ही केळीची जी एकरची बाग आहे, केळी किती एकरमध्ये आहे आणि कुठली पिकं ह्या सगळ्या तुमच्या जागेमध्ये? माझी ही केळीची 3 एकरमध्ये बाग आहे आणि एक 1000 केळीची झाडं आहेत, परत लिंब आहेत, नारळाची झाडं आहेत, चाफा आहे, असं वेगवेगळं आंबा आहे, त्याच्यात चिकूची पण झाडं आहेत. म्हणजे सगळ्या प्रकारची केळी ही 2-3 प्रकारची जात आहे माझ्याकडे, म्हणजे एकच नाही. मार्केट मिळतं? हो, मार्केट मिळतं.
आणि चांगल्या प्रकारे म्हणजे मार्केट जवळ आहे, त्यामुळे ते पटकन जाऊन देता येतं. काय भाव मिळतो सध्या आणि काय काय प्रॉफिट होतं? भाव असा चढ उतार असतो. सीझनला म्हणजे जास्त मिळतो, ऑफ सीझनला कमी मिळतो, पण आहे प्रॉफिट आहे. काय पण भात शेती सध्या करता तुम्ही? हो, भातशेती पण करतो. भातशेती उन्हाळी करतो, पावसाळी पण करतो, पण त्याला मॅनपॉवर लागते. काय आणि आता भातशेती पण करतेवेळी कमी कालावधीचं भात किंवा त्याला म्हणजे ताण पाणी कमी असले तरी टिकलं पाहिजे अशी शेती केली पाहिजे. बरोबर. काय तर काही शेतकरी म्हणतात की शेती सध्या आता हे कंटाळा, म्हणजे काही शेतकऱ्यांनी शेती पण सोडून दिली, देखील उत्पन्न होत नाही असं म्हणत सोडून दिलं. त्या शेतकऱ्यांना काय सांगाल? नाही, शेती सोडून दिली म्हणजे त्यांना मॅनपॉवर नाही किंवा करण्याची इच्छा नाही. काय विषय कसा आहे की पाण्याची सोय असेल, आता घाटावर कसं आहे, सरकार 1 कोटी 3 कोटी लिटरची तळी देतं, स्कीम देतं. आपल्याकडे तसं अजून नाही. पाणी नसल्यामुळे लोकांनी शेती थोडीशी सोडली आहे. आता आमच्याकडे पण नदीला बंधारा आहे, पण मे महिन्यात आम्हाला पाणी पाहिजे असतं त्यावेळी तो बंधारा फोडून सोडतात. म्हणजे पाणी कोकणात हे पाणी महत्त्वाचं आहे. मग ते शेततळं वगैरे असं जर केलं तर चांगल्या प्रकारे शेती होऊ शकते आणि लोक पण मग शेती करायला तिकडे येऊ शकतात. पण या संदर्भात कृषी विभाग आहे किंवा यांचं काही सहकार्य लाभतं तुम्हाला, त्या संदर्भात काय सांगाल? नाही, कृषी विभाग हा इकडे येतच नाही. मुळात जो कृषी विभागावर सरकार खर्च करतो ना, तो शेतकऱ्यांपर्यंत पोचतच नाही. कारण ते कुठची स्कीमची माहिती देत नाही. आता शेततळी आहे किंवा मल्चिंग आहे किंवा कुंपणसाठी आहे, ही कुठची माहिती शेतकऱ्यांना देत नाही. आम्ही हे स्वतः आमच्या पैशाने केलेलं आहे. काय किंवा चांगल्या प्रकारची रोपं कुठे मिळतात, की त्या रोपांना औषध कुठचं मारायचं किंवा खत कुठचं घालायचं, ही सुद्धा माहिती आम्हाला दिली जात नाही. हे आमचं परंपरागत आम्हाला माहिती आहे, त्याप्रमाणे आम्ही शेती करतो. पण कृषी विभागातले काही जे कृषी सेवक आहेत किंवा वेगवेगळे जे कृषी विभागातले अधिकारी आहेत ते जनजागृती करतात, माहिती देतात असं देखील सांगतात, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाही. नाही, तुम्हीच पत्रकारांनी त्यांना एक दिवशी जाऊन विचारा की तुम्ही किती लोकांच्या शेतकऱ्यांच्या बांधावर गेलात काय, आणि तुम्हाला ते सांगतील ना, अमुक तिथे काहीतरी लिहिलं असेल ना, अमुक शेतकऱ्याकडे गेलो, आमची सही असेल, काहीतरी तुम्हाला दिसेल ना, मग त्यांचं काय असेल ते तुम्हाला समजेल ना की बाबा हे जातात की नाही जातात. कृषी सेवक इकडे कोण येतही नाही आणि माहितीही देत नाही. आता भात बियाणंसुद्धा वाटप केलं जातं म्हणजे शेतीच्या ह्याच्यासाठी, तर ते सुद्धा इकडे आलेले नाहीत. काय हे आता चाफ्याची फुलं तुम्ही एकत्रित काय भाव आहे ह्या चाफ्याला? चाफ्याला 2 रुपयाने मार्केटला जातं, कणकवली मार्केटला 2 रुपयाने जातं. ऑफ सीझनला 1 रुपये, सीझनला 2 रुपयाने. चांगला भाव आहे. चांगला भाव. हो हो. एकंदरीत ही काय बघितलं तर केळी असेल, नारळ असतील, त्यानंतर चाफा आहे. याच्या व्यतिरिक्त आणखी कुठली पिकं तुम्ही घेऊ इच्छिता आणि त्यातून काय फायदा होऊ शकेल? भरपूर. आता बांबू लागवड केली तर त्याला काय त्रासच नाही. एकदा लावले की आपण म्हणजे ती चोरी होऊ शकत नाही किंवा खत दररोज घालावं असं नाही, पाणी लावायची गरज नाही. ते सुद्धा एक चांगल्या प्रकारे बांबूची शेती करू शकतो आपण. आता दुसरं चंदन लागवड आहे किंवा वेगवेगळी अशी झाडांची लागवड केली. मार्केट आहे, भरपूर मार्केट आहे त्याला. बरोबर. मसाल्याचे पदार्थ मसाल्याचे पदार्थ, मिरीचं लागवड करू शकता. हां, भरपूर. फक्त काय पाणी आणि माणसं आणि करण्याची एक इच्छा पाहिजे तर ते आपण करू शकतो. सुपारी, आता माझ्याजवळ 250 सुपारीची झाडं आहेत. काय एकंदरीत प्रगतील शेतकरी आपण म्हणू शकतो. ह्या सर्व जे क्षेत्रामध्ये आपण काम करताना आपण शेती किती वर्ष एकंदरीत करता आहात ही शेती? मी आता जवळजवळ 20 वर्ष करतोय. 20 वर्ष. हो, माझा दूध धंदा आहे, परत कुक्कुटपालन आहे, गॉट फार्मिंग पण केलेलं आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचे जे असेल ते मी थोडं करत राहतो. म्हणजे मला जे महिन्याला खर्च आहे तो मी शेतीतून काढतो. हो. आम्ही एक आमचं परंपरागत एक वांग्याचं हे होतं, म्हणजे बी होतं. त्याच्यावरून आम्ही रत्नागिरी दापोली कृषी विद्यापीठाला ते पाठवलं. त्याच्यावर आम्हाला ते पॅटर्न मिळालं. ते वांगं जवळजवळ एक 600 ग्रामचं असतं आणि ते खायला म्हणजे आपण जे भाजून वगैरे त्याचं हे बनवतात वांग्याचं भरीत वगैरे, त्याच्यासाठी 1 नंबर होतं. मग त्याचं आम्हाला पॅटर्न मिळालं आणि ते आम्ही सध्या कणकवली मार्केटला आम्ही लागवड करून त्याची विक्री करतो. आणि त्याचं पुढे अजून प्रोसेस चालू आहे. ते बी मार्केटला विकणं किंवा इतर लोकांना त्याच्यात इन्व्हॉल्व करणं हे आमचं तसं चालू आहे. त्याच्याबद्दल इतर जे शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल? कारण बरेच शेतकरी आहेत ते शेतीमधून काही मिळतं उत्पन्न पण मनावं तसं मिळत नाही आहे.
वेगवेगळ्या कारणाने शेती देखील काही करत नाही, त्यांना शेतकऱ्यांना काय संदेश आहे? नाही, शेतकरी आता बरेच येतात, काय करतात, यूट्यूबवर बघतात आणि त्याप्रमाणे ते पैसे इन्व्हेस्ट करतात आणि त्याच्यातून एकच पीक केल्यामुळे काय मिळत नाही आणि लॉस झाल्यामुळे ते 10 लोकांना ते समजतं की ह्याने शेती केली आणि लॉस झाला, त्याच्यामुळे इतर लोक मग करायला मागत नाही. बरोबर. कारण यूट्यूबवर बघून त्यांना तेवढं माहितीच नसते ना कसं करायचं, काय करायचं, त्याच्यामुळे शेती ही कमी होत आली आहे. साधारणतः उत्पन्न किती मिळतं ह्या शेतीतून तुम्हाला एकंदरीत? महिन्याला मला एक 30,000 रुपये मिळतात. शेतीतून? हो हो. ओके. म्हणजे हे जे प्रगतशील शेतकरी आहेत सांगते की महिन्याला उत्पन्न आपल्याला हवं जे आहे अपेक्षित ते मिळतं आणि खरोखर शेतीतून केल्यामुळे एक समाधान वाटतं. आपण बघतोय की आता हा जून महिना सुरू आहे. साहेब, एक शेवटचा प्रश्न, जून महिना सुरू आहे पण पाऊस अजून आला नाही आहे, काय एकंदरीत सांगाल ह्या वातावरणात? नाही, ह्यावेळी अल निनोचा जो प्रभाव जास्त असल्यामुळे पाऊस हा थोडा लेट आहे पण येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक 15 दिवसानंतर शेतीची लागवड वगैरे भात लागवड करायला हरकत नाही, पण कमी प्रमाण आहे, असं जास्त प्रमाणात येणार नाही आहे. बरोबर. म्हणजे यावेळी अल निनोचा प्रभाव असल्यामुळे शेती करावी पण जरा उशिरा पाऊस येईल आणि असं हवामान खात्याने सांगितलेलं. आपण बघतोय की ही जी बाग आहे या बागेमध्ये बऱ्याच प्रकारची जी झाडं आहेत ती लागवड करण्यात 3 एकर एकंदरीत ही बाग आहे. शेतकऱ्यांनी शेती करावी आणि ती चांगल्या पद्धतीने करावी, वेगवेगळी पिकं घ्यावीत, तशाच पद्धतीने वेगवेगळी झाडं लावली तर त्याच्यातून आपल्याला उत्पन्न येईल. तसंच दुग्धपालन असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, असे जोडधंदे देखील या शेतीमध्ये केले तर शेतकरी आपला सुखी होऊ शकतो. वेगवेगळे जे कृषी विभाग असेल किंवा अन्य जे विभागातून आपल्याला योजना आहेत पण योजनेचा फायदा कितपत होईल हे सांगू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण सरकार योजना सांगत आहे, वेगवेगळ्या योजना आपल्याला मिळू शकतात, त्याची जनजागृती होते, पण त्या जनजागृतीचा योजनेचा फायदा देखील घेऊन काही शेतकरी शेती करू शकतात आणि आपल्याला शेतीमध्ये प्रगती होऊ शकते. त्यामुळे खरोखरच शेतकऱ्यांनी शेती करून आपली प्रगती साधण्याची गरज आहे असं एकंदरीत आपल्याला दिसतं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. राजघराण्यावरचे आरोप सहन करणार नसल्याचं नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसलेंनी सांगितलंय. पाहूयात. सावंतवाडीमध्ये मायकल डिसोजांनी केलेल्या आरोपानंतर सावंतवाडीची नगर परिषद चर्चेत आली आणि नगराध्यक्षांवर किंवा त्यांच्या कुटुंबावर आरोप केले गेले. आपल्यासोबत नगराध्यक्ष युवराज्ञी श्रद्धाराजे आहेत. मॅडम, बघितलं तर तुमच्यावर किंवा तुमच्या राजघराण्यावर काही आरोप केले, ऑडिओ त्यातनं दाखवले, काही व्हिडिओ आहेत असं सांगितलं, किंवा जो काही महत्त्वाचा एक मुद्दा होता त्या जागेचा मुद्दा होता आणि त्याच्यावरनं हे आरोप झालेत. या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता? खरं सांगू तर वाईट वाटते, कारण काल जे काही झालं होतं, आम्ही बिल्डिंगमध्ये कल्चरल प्रोग्राम काय करू शकते आपले लोकांसाठी, आपल्या युवकसाठी, त्याच्यासाठी आम्ही चौकशी करायला गेलेली आहे आणि आम्हाला वाटलं की आपण वरती जाऊन मुलांना भेटूया आणि आम्ही प्रश्न विचारलेलं की 2 रूम्सचा वापर आपण करत आहे, आपण आम्हाला 1 रूमचा रेंट सांगितलेलं. तर जेव्हा मी प्रश्न विचारलं तेव्हा मला उलटा विचार केलं की तर आमचे लोकांना बाथरूम वापरायचं नाही, ते आम्ही बाथरूमच्या विषयी आलाच नव्हता आणि आम्ही हे प्रश्न विचारलं आणि हे अपेक्षा होती की आज नगरपालिकेने आपल्याला सहकार्य केलं आहे, आपल्याला हे चांगली रूम उपलब्ध करून दिली आहे, तर आपली रिस्पॉन्सिबिलिटी होती की आपण दुसरी रूम वापरणार आहे तर एक टाईम प्रशासनकडून, नगराध्यक्ष मी आहे तर माझ्याकडून येऊन बोलायला. आम्ही नेहमी सहकार्य केलं आहे, आपले रिलेशन परिवारसोबत सुंदर होते आणि हे झाला इन्सिडेंट तर मी नगराध्यक्ष आहे ते विसरताना त्यांनी माझ्या राजघराण्यावर, माझ्या परिवारावर टीका केला आहे. दरवेळी माझ्या परिवारावर टीका कशाला होत आहे? तर एक नगराध्यक्षाच्या नात्यानं हे माझी रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे. नगरपालिकेची उत्पन्न आम्ही वाढत आहे, आम्ही स्वतः तरी नाही घेत. हे जे काही आम्ही केलं लीगली केलं आहे, कॉन्ट्रॅक्ट आहे, मी आपल्याला कॉन्ट्रॅक्ट दाखवलं होतं, 15 दिवससाठी आम्ही दिलं आहे, रेंट ठरवून दिलं होतं आणि प्रशासनकडून आम्ही विचार करून त्यांची सल्ला घेऊन हे ठराव घेतलं होतं. तर हे दरवेळी माझ्या राजघराण्यावर टीका कशाला करत आहे? किती आम्ही सहन करू? मी कधीही कोणाशी मी वाईट नाही बोलत, कोणाबाबत कधीही मी काय बोलत नाही. आज पण मला प्रश्न विचारलं तर मी ग्रोबेक टेक्नॉलॉजीज एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, ते दरम्यान मी ते डिसिजन घेतलं आहे. मी कधीही एक इंडिव्हिज्युअलना असं टीका कधी करत नाही, कारण ते माझी संस्कृती नाही आहे, त्यांचे माझे विचार नाही आहे. आणि मी खरं सांगते, हे झालं त्याच्यानंतर
आपण सर्वांनी मला जे सपोर्ट दाखवला आहे, आपण सांगितलं की मॅडम दरवेळी असं होतं आहे, आपण काय करणार, तर अनफॉर्च्युनेटली हे खूप पुढे जात राहिलं तर मला काहीतरी लिगल ॲक्शन घ्यावं लागणार. कारण दरवेळी आम्ही काही बोलत नाही त्याच्यामध्ये ते अर्थ नाही की मी खोटी आहे, नाही, ते अर्थ आहे की माझे जे संस्कार आहे, मी फक्त काम करायला इथे आले आहे, मी राजकारण खेळायला नाही आले आहे. माझं ध्येय आणि माझं लक्ष एकच होतं की मी सावंतवाडीसाठी काम करणार आहे आणि तेच माझे प्रयत्न आहे. आपण जनता इथे आहे, जनतांना सगळं माहिती आहे, मला परत परत बोलायची गरज नाही आहे. निश्चितच त्यांनी काही 25 ऑडिओ त्यांच्याकडे आहेत, व्हिडिओ आहेत, असा पण एक आरोप केलेला पाहायला मिळतो. मगाशी पण तुम्ही पत्रकार परिषदेत त्याच्यावर आवाहन केलंच, पण पुन्हा एकदा काय सांगाल, कारण त्या ऑडिओ आणि व्हिडिओ संदर्भात त्यांना काय आवाहन कराल? आता ऑडिओ आणि व्हिडिओ आहे तर प्लीज दाखवा, लोकांना पण बघू दे काय विषय आहे. मी आज पण सांगत आहे आणि दरवेळी ते सांगणार, आम्ही जे काही कधी पण निर्णय घेतला आहे ते सावंतवाडीच्या विकासासाठी घेतला आहे आणि असं काही चुकीचं असणार तर प्लीज आम्हाला येऊन दाखवा. मी कधीही कोणाशी बोलले नाही आहे आणि हे जे आरोप माझ्यावर दरवेळी लोक घालत आहे हे चुकीचं आहे. कोकण कला व शिक्षण विकास संस्थेच्या माध्यमातून स्कूल किटचं वाटप करण्यात आलं आहे. 5,000 गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी वाटप केलं जातं. जिल्ह्यातील 1,000 गरजूंना याचं वाटप करण्यात आलं आहे. संस्थेच्या या पवित्र आणि आदर्श करण्याला बघून मला खूप बरं वाटलं. आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपण असंच चांगलं काम करत राहा. आपल्याला आपले सगळे युवकचे ब्लेसिंग भेटणार आणि तेच आपल्यासाठी महत्त्वाची गोष्टी आहे. सगळे युवकांना भेटून मला खूप आवडलं. कधी पण आमची काही मदत लागली, कधी पण आमची काही मदत लागली, आपल्याला माहिती आहे आम्ही राजघराण्यामध्ये आहे, नगरपालिकेत आहे, काही सल्ला पाहिजे, काही पाहिजे, प्लीज या. मला खूप आवडेल की आम्ही आपल्याला काहीतरी करिअर गायडन्स देऊ शकतो. आणि उद्या स्कूल परत सुरू होणार आहे आणि हे ऑनेस्टली सांगू तर जेव्हा मी माझा चाइल्डहूडचा विचार करत होते तर स्कूल सुरू होणार आहे तर उत्सुकता असते आपल्या मनमध्ये आणि मी तेच प्रार्थना करेन की ईश्वर आपल्याला खूप बुद्धी आणि यश देवे. नमस्कार. गेली 2012पासून हा उपक्रम आम्ही महाराष्ट्रभर राबवतो. ह्या वर्षी 5,000 स्कूल बॅग म्हणजे स्कूल किट वाटपाचा उपक्रम आहे. त्यातल्या 1,000 बॅग जे आहेत ते सिंधुदुर्ग हा माझा जिल्हा असल्यामुळे कोकण कला व शिक्षण विकास संस्थेचं रजिस्टर ऑफिस असल्यामुळे 1,000 स्कूल किटचं वाटप आज इथं होतं आहे. एक 400-500 मुलं उपलब्ध आहेत. ह्याचं एक सिस्टम आहे की सगळ्याच शाळेतल्या मुलांना न देता जे खरोखरच गरजू गरीब आहेत ह्याच मुलांना हा स्कूल किट पोचावा ह्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे. अजूनही सामाजिक उपक्रम तुमचे असतात संस्थेचे, त्याबद्दल पण काय सांगा? हो, बरेच उपक्रम आहेत ज्याच्यामध्ये आम्ही 1200+ अशी मुलं आहेत, त्यांचे एकल पालक आहेत, म्हणजे सिंगल पॅरेंट असलेली अशी मुलं आहेत ज्यांना आम्ही दत्तक घेतो. महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्रासह एक 7 अजून जी राज्य आहेत त्या राज्यांमध्ये सक्षम नावाचा प्रोजेक्ट चालतो, ज्याच्यामध्ये 1200 मुलं आहेत ज्यांचा आरोग्य, शिक्षण, राहणं ह्या सगळ्याचा खर्च सामाजिक संस्था म्हणून कोकण संस्था उचलते, जेणेकरून ह्यांना शिक्षण मिळावं आणि शिक्षण मिळून हे आपल्या पायावरती उभे राहावं ह्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आहे. त्याच्याबरोबरच आम्ही महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवतो, ज्याच्यामध्ये लाईव्हलीहूड जनरेशन असेल, स्किल डेव्हलपमेंटचे वेगळे कोर्सेस असतील, असे अनेक कोर्सेस हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालतात. कालही आमचा एक उपक्रम होता ज्याच्यामध्ये महिला आपल्या पायावरती उभ्या राहाव्या अशा काही गरजू 17 महिलांना आम्ही शिलाई मशीन वाटप केलं. त्याच्यानंतर स्कॉलरशिपचा उपक्रम असतो जो सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी असतो
अनेक मुलं ज्यांना शाळेची फीज भरता येत नाही अशा मुलांसाठी स्कॉलरशिप आम्ही देतो, ज्याचे फॉर्म्स निघतात. ऑनलाईन फॉर्म्स भरल्यानंतर त्याचं इव्हॅल्युएशन करून अशा मुलांना स्कॉलरशिप दिली जाते. ह्याच्याबरोबर अनेक उपक्रम आहेत, ज्याच्यामध्ये गेल्या वर्षी आम्ही 19 सिंधुदुर्गातल्या शाळांना आणि महाराष्ट्र, गोवा आणि गुजरात जर विचार केला तर 200 शाळांना कमर्शियल वॉटर फिल्टर दिले, ज्याच्या माध्यमातून एक 75,000 रुपयाच्या आसपासचा हा कमर्शियल वॉटर फिल्टर आहे, ज्याच्या माध्यमातून अनेक मुलं ज्यांना चांगलं पाणी पिता येत नाही, पोर्टेबल ड्रिंकिंग वॉटर नाही, अशा पाण्याचा म्हणजे स्वच्छ पाणी त्यांना मिळावं ह्याच्यासाठीचा प्रयत्न आहे. अनेक शाळांचं पालघर, रायगड असेल, ठाणे असेल, अनेक शाळांमध्ये आम्ही टॉयलेट कन्स्ट्रक्शन करतो, त्याच्यानंतर तिथं सॅनिटरी वेंडिंग पॅड मशीन लावतो. असे अनेक विविध कार्यक्रम आहेत. सरकारबरोबरचा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मायग्रंट जी लोकं आहेत, बाहेरून जी लोकं येतात, ज्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो, तर अशा मुलांसाठी पण आपण आरोग्याच्या वरती वेगवेगळ्या सुविधा देण्यासाठी औषधं, उपचार, त्याच्यानंतर मेडिकल कॅम्प अशा प्रकारचे विविध उपक्रम आपण जिल्ह्यासाठी राबवत असतो. कणकवली नगरपंचायत निवडणूक होऊन 6 महिने होऊन गेले तरी सत्ताधाऱ्यांनी एकही रुपयाचा निधी आणला नाही असा टोला बंडू हरणे यांनी लगावलाय. पाहूयात. कणकवली भ्रष्टाचार मुक्त करणारचा नारा देऊन जे सत्तेत आले पारकर आणि नाईक आणि त्यांची टीम, त्यांनी गेल्या आता 6 महिने पूर्ण होत आले तरी स्वतःच्या हिमतीवर एकही रुपया आणलेला नाही. आणि असताना यांचं जे प्लॅनिंग आहे त्याचा पहिला भ्रष्टाचाराचा प्लॅनचा नारळ यांनी फोडलेला आहे, श्री गणेशा किल्लेला आहे. आणि तो आम्ही सर्वांनी तेव्हाही सांगितलं होतं जेव्हा विरोधात आम्ही बसल्यानंतर की चांगल्या कामाला आमचा पाठिंबा राहील आणि जर चुकीचं काम असेल तर ते आम्ही करू देणार नाही आणि ते जनतेसमोर आणू. आणि याच्यातलाच एक पहिला यांचा भ्रष्टाचाराचा श्री गणेशा म्हणजे करायचा आहे भ्रष्टाचार, त्याचं पुराव्यानिशी आपल्या माध्यमातून कणकवलीकरांना समजावं म्हणून ही पत्रकार परिषद आहे. वस्तुस्था असं झालंय की मी तुमच्याकडे हे सगळे कागद देणार आहे. कणकवली नगरपंचायतचं त्यांनी आता एक टेंडर काढलंय की अपॉइंटमेंट ऑफ कन्सल्टंट फॉर प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजमेंट सपोर्ट फॉर कणकवली वॉटर सप्लाय अँड अंडरग्राउंड सेवरेज स्कीम. म्हणजे एक पुरात पाणी नळ योजना करायची आणि त्यानंतर अंडरग्राउंड स्कीमचा DPR बनवायचा. आता या अंडरग्राउंड स्कीमसाठी पहिलं गोष्ट म्हणजे कणकवली शहराची पाणी पुरवठा योजना आहे ती प्रतिमानशी प्रतिदिन 135 लिटरची झाली पाहिजे आणि ती झाल्यानंतर अंडरग्राउंड स्कीम शासनाच्या निकषाप्रमाणे आणता येते. आणि म्हणून याची पूर्वतयारी कणकवली नगरपंचायतीने याच्या आधी हा ठराव देतो फेब्रुवारी 17चा याच्यासाठी याच्यातली शासनाची नियुक्त एक्सपर्ट PMC जो DPR आणि इस्टिमेट बनवलं पाहिजे यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण MGP सिंधुदुर्ग यांना आदेश देण्यात आले होते. या आदेशान्वये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजे MGPने या कणकवलीच्या टोटल पाणी योजनेचा सर्वे करून कुठे एक्स्ट्रा टाक्या पाहिजे, कुठे ESR पाहिजे, कुठे पंपिंग कॅपॅसिटी वाढवली पाहिजे, पाईपलाईन वाढवली पाहिजे, याचा सविस्तर सगळा प्रकल्प अहवाल तयार करून अंदाजपत्रके तयार करून आज ही अंदाजपत्रके अंतिमतः चीफ इंजिनियर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ठाणे पनवेलला आहेत. याची फक्त इस्टिमेटला TS घेऊन हे काम निधीच्या उपलब्धतेनुसार सुरू करायचं आहे. आणि असताना सुद्धा या कामापोटी साधारण 22 कोटीचा इस्टिमेट झालेला आहे आणि त्याचे 0.5%ने 11 लाख रुपये MGP सिंधुदुर्गला नगरपंचायत देणे आहे. त्यातले 5 लाख रुपये नगरपंचायत कणकवलीने MGPला ऍडव्हान्स म्हणून दिलेले आहेत. त्याचेही मी तुम्हाला ह्याचे पुरावे देतो. आणि असं असताना सुद्धा यांना ही जी वॉटर स्कीम आहे
ही जवळजवळ 50 कोटीच्या वर गेली पाहिजे आणि ती MGP शासनाची ती PMC असल्याने करणार नाही, म्हणून त्यांनी हे पैसे खर्च होऊन हे काम पूर्ण झालेलं असू नये. नवीन अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या DPR बरोबर वॉटर सप्लायचं सुद्धा ह्याच कामाची PMC नेमण्याबाबत अधिकृत ही निविदा मागवलेली आहे. अजून या बाबतीत आम्ही कागदपत्र मागवले आहेत, पण आचारसंहिता असल्यामुळे ते फोडलं गेलं नाही, ओपन केलं गेलं नाही. त्यानंतर ते ओपन केल्यानंतर आपल्याला त्याचेही पुरावे दिले जातील आणि यांना फक्त ह्या प्रोजेक्टच्या कॉस्ट वाढवायच्या आहेत आणि प्रोजेक्ट पूर्ण झालेला असूनही परत त्या कामाचं हे टेंडर लावत आहेत आणि ह्याच्यावर आपण 11 लाख रुपये म्हणजे 5 लाख दिले, 6 लाख रुपये देणे आहे, म्हणजे ह्या निधीचा अपव्यय होणारच आहे. आणि जे MGPची स्टँडर्ड NGO आहे यांनी केलेलं काम यांना पसंत नाही. यांनी नवीन PMC नेमायच्या बाबतीतलं हे टेंडर काढलेलं आहे की जेणेकरून ह्याची कॉस्ट साधारण 50 ते 60 करोड पर्यंत होईल आणि नंतर ह्यांना ही मायावळा करायला मिळेल. कणकवली शहरात पोलिसांचा तिसरा डोळा समजले जाणारे CCTV सध्या बंद आहेत आणि त्यामुळेच अनेक घटनेचा उलगडा होण्यास वेळ लागतोय. गेली कित्येक महिने बंद असलेल्या CCTVमुळे नागरिक CCTV सुरू करण्याची मागणी करत आहेत. पाहूयात. खरं म्हणजे कणकवली हे जिल्ह्यातलं मध्यवर्ती आणि झपाट्यानं वाढणारं शहर आणि सर्व तंत्रज्ञानयुक्त असे सुसज्ज असलं पाहिजे, पण दुर्दैवाने CCTV बंद असल्याचं समजतं. हल्लीच आपण बघितलं तर या मेन चौकात आणि पोलीस स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर दुकानं फोडली गेली. मध्यंतरी मोटरसायकल कुठेतरी चोरीला जातात. या सगळ्याचं नियंत्रण CCTV मार्फत चांगल्या प्रकारे होईल आणि लोकांवर त्याचा धाक राहील. लोकांवर म्हणण्यापेक्षा चोरी आणि अवैध जे मार्ग आहेत त्यांच्यावर त्यांचा धाक राहील. काही ठिकाणी आता यंग नवीन ही जनरेशन पण रात्रीचे मोठमोठ्या कर्कश आवाजात 2 व्हीलर बाईक पळवत असतात. त्यांच्यावर कुठेतरी ट्रॅप करता येईल CCTVच्या माध्यमातून. त्यामुळे CCTV हा म्हणजे तिसरा डोळा जागा राहणं शहराच्या दृष्टीनं अत्यंत गरजेचं आहे. समाजाच्या सुरक्षेच्या आणि सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा हे CCTV जलद कार्यान्वित होण्यास गरज आहे. CCTV हा शहराचा तिसरा डोळा आहे थोडक्यात, आणि तो आज बंद आहे. वाईट एवढीच गोष्ट आहे की हे CCTV आताचे आमचे पालकमंत्री आणि त्यावेळी आमदार होते त्यांनी हा CCTV सेटअप पूर्ण पोलीस स्टेशनला दिला. आज तो जवळपास 99% CCTV बंद आहे. मग ह्याचं खापर कोणाच्या डोक्यावर पडलं? ते जर चालू असते तर आज ह्या चोऱ्या झाल्या नसत्या, माझ्या दुकानातली चोरी झाली नसती. दिवसादिवशी या ब्रिज खालून गाड्या चोरी होतात, ट्रक चोरी होतात, ट्रक भेटत नाहीत, 2 व्हीलर चोरी होतात. मग ह्या गोष्टी थांबण्यासाठी CCTVची गरज आहे आणि आज ती CCTV पूर्ण बंद आहे. आज पोलीस स्टेशनला तुम्ही गेलात तर CCTV पूर्ण बंद आहे. जे आत्ताचे पालकमंत्री आणि त्यावेळीचे आमदार यांनी ते CCTVचा सेटअप दिला. मग त्याचा मेंटेनन्स कोण करणार? तर त्याचाही मेंटेनन्स जर दिलेल्या माणसाने म्हणजे आत्ताच्या पालकमंत्र्यांनी जर करावं तर तसं त्यांनी सांगायला हवं. आमचे पालकमंत्री पूर्ण सक्षम आहेत या सर्व गोष्टींसाठी, पण प्रशासनाची काही जबाबदारी असते की आपल्याला जर एखादी गोष्ट जर एखाद्या कुठच्या म्हणा योजनेतून म्हणा किंवा आमदार खासदार फंडातून जर दिली असेल तर त्याला सुस्थितीत ठेवणं हे त्या प्रशासनाचं काम आहे. आणि त्या प्रशासनाच्या त्या कामात प्रशासन आमचं पूर्णपणे कमी पडते. कमी असं म्हणत नाही, पूर्णपणे कमी पडते. आज अशी परिस्थिती आहे, माझ्या दुकानाला चोरी होऊन जवळपास आज 1 वर्ष पूर्ण होईल, पण माझ्या चोरीचा एकाही रुपयाने छडा लागलेला नाही. पोलिसांना विचारले असता तपास चालू आहे, एवढीच एकच लाईन म्हणजे म्हणतात ना लाल अक्षरात लिहून ठेवून खाली अंडरलाईन मारलेली असते की तपास चालू आहे, संपला विषय. याच्या पुढे कोणताही तपास झालेला नाही. आणि हे CCTV चालू राहणे खरंच महत्वाचे, कारण की आज अशी परिस्थिती आपल्या थिएटरचा शो शेवटचा सुटतो 12:30 नंतर.
आणि 12:30 नंतर कोणीही नसतं. तो जो तिसरा डोळा चालू असेल ना तर सगळेजण बिंदास फिरू शकतात, लहान मुलीपासून म्हाताऱ्या बायकांपर्यंत. आज तो तिसरा डोळा चालू नसल्यामुळे लहान मुली आणि म्हाताऱ्या बायका सगळ्यांवर म्हणतात ना काय ते सावट आहे, भीतीचं सावट ते आहे. पोलिसांचा तिसरा डोळा समजला जाणारा CCTV कणकवली शहरात सध्या बंद आहेत. गेली बरेच दिवस बंद आहेत. आपण बघितलं तर या कणकवली पटवर्धन चौकात देखील हे जे 2 कॅमेरे आहेत ते इथे दिसते फक्त नावाला दिसत आहेत, पण यांची जी हे ॲक्टिव्ह नाही आहेत. वरून सध्या हे ॲक्टिव्ह होण्याची गरज आहे. कणकवली शहरात 10 ते 12 ठिकाणी या CCTVची बसवण्यात आलेले होते. पोलीस यंत्रणा या CCTVवर नजर ठेवून होती, कारण कणकवली पटवर्धन चौक असेल, बाजारपेठेतील कल्प कॉर्नर असेल, त्यानंतर झेंडा चौक आहे, पटकी देवी आहे, कणकवली कॉलेज रोड आहे, रेल्वे स्टेशन आहे, त्यानंतर नरडवे नाका आहे, या सर्वच ठिकाणी हे CCTV बसवलेले होते. आणि त्याच दरम्यान बघितलं तर आपण ह्या मुख्य चौकातला देखील CCTV एकंदरीत बंद आहे असं दिसतंय. कारण आपण बघतोय की CCTV कार्य होण्याची गरज आहे, कारण नागरिकांचे प्रतिक्रिया आपण जाणून घेतले की CCTV आहे तर जी एक वचक असतो पोलिसांचा, आणि पोलीस लगेच पाहून काही जर गुन्हा घडत असेल तर थांबवू शकतात. निश्चित पद्धतीने ज्या चोऱ्या असतील त्याच्या देखील उलगडा होण्यासाठी मदत होतो. पण ह्या CCTV बंदमुळे खूप मोठा प्रॉब्लेम सध्या सुरू आहे एकंदरीत. आणि या CCTV कधी चालू होणार हा देखील एक प्रश्न आहे. कारण आपण बघितलं तर पोलीस अधिकारी जे कणकवलीचे PI आहेत नलावडे यांच्याकडून माहिती घेतली तर आपण वरिष्ठ या संदर्भात प्रोसेस चालू आहे. लवकरात लवकर जी कंपनी आहे ती CCTV बसवण्याचं काम सुरू आहे. काही CCTV चालूचं काम चालू आहे, म्हणजे नांदगाव असेल तर देखील या ठिकाणी काम सुरू असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. पण CCTV नेमके सर्व कार्यान्वित कधी होणार असं आता सर्वसामान्य नागरिक विचारतात. कारण हे CCTV कार्यान्वित नसल्यामुळे मोठ्या जे गुन्हे जे आहेत घडतायत आणि त्या गुन्ह्यांवर नेमकं पोलीस उलगडा लागण्यासाठी कमी पडतात. आणि कुठेतरी हे CCTV लवकरात लवकर कार्यान्वित होण्याची गरज असल्याचं नागरिक सांगत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश पुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. कणकवली पंचायत समितीच्या वतीने गावठी आठवडा बाजार 15 जूनपासून सुरुवात होणार आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते या गावठी आठवडी बाजाराचं उद्घाटन सकाळी 10 वाजता होणार आहे. कणकवली पंचायत समितीच्या वतीने गावठी आठवडा बाजाराला सुरुवात होणार आहे. सोमवारी 15 जून रोजी या आठवड्या बाजाराला सुरुवात. एकंदरीत याच ठिकाणी हा आठवडा बाजार होते पंचायत समितीच्या आवारात. जुनी पंचायत समितीसमोर हे जे नियोजन एकत्रित करण्यात आलेलं आहे. आणि त्याच दरम्यान आपण बघतोय की या ठिकाणी गावठी भाजीपाला असेल, त्यानंतर गावठी संपूर्ण जे फळं असतील किंवा अन्य जे शेतकरी आहेत त्यांच्याकडूनच हा आठवडी बाजार इथे भरला जाईल. आणि त्यानंतर मग या ठिकाणी संपूर्ण म्हणजे एक 4 ते 5 वर्षापूर्वी हा बाजार असा सुरू होता आणि त्याला प्रतिसाद देखील चांगला होता नागरिकांचा आणि ग्रामस्थांचा. आणि तशाच पद्धतीने हे बाजाराचं नियोजन करण्यात आलेलं आहे. पंचायत समितीच्या वतीने नियोजन करण्यात आहे. पंचायत समितीचे उपसभापती जे आपल्या सोबत आहेत सध्या, आणि त्यांच्याकडून नेमकं जाणून घेणार आहोत कशा पद्धतीचं नियोजन असेल. साहेब नमस्कार. गावठी आठवडी बाजाराचं पुन्हा सुरुवात होते, एकंदरीत कसं नियोजन असेल या आठवडी बाजाराचं? महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय नारायणभाऊजी राणेसाहेब यांच्या संकल्पनेतनं एक 5 वर्षापूर्वी इथे कोविड काळाच्या आधी गावठी आठवडी बाजार चालू करण्यात आला. त्यावेळेच्या तत्कालीन सभापती भाग्यलक्ष्मी साटम यांच्या अध्यक्षतेखाली हा गावठी बाजार त्यावेळेला चालू करण्यात आला. परंतु नंतर कोविड आल्यामुळे आणि तो आठवडी बाजार आम्ही त्या पंचायत समितीच्या बांधकामची जी जागा होती तिकडे चालू केलेला. त्याला छप्पर वगैरे काही नव्हतं. पावसाळा आल्यानंतर त्यांना बसण्याचा प्रॉब्लेम झाला. तो खूपच चांगला म्हणजे त्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद त्यावेळी लाभला होता. साहेब आले होते, आपले पालकमंत्री साहेब आले होते, म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांनी भेट दिली आणि चांगल्या प्रकारे तो बाजार चालू होता. परंतु मधीच कोविड काळात तो बंद झाला. ह्या वेळेला पण पालकमंत्री साहेबांनी पण सांगितलं की तो आठवडी बाजार पुन्हा चालू करा. शेतकऱ्यांची पण मागणी होती की आठवडी बाजार पुन्हा चालू झाला पाहिजे. त्यासाठी हा आठवडी बाजारात चालू करताना परत त्याच्यात खंड पडू नये म्हणून आम्ही पंचायत समितीने निर्णय घेतला की आता परमनंटली इथे हे बघा शेड बांधून घेतलेले ह्या साईडला आहे, मागच्या साईडला आहे. कुठेही पावसात पण खंड पडणार नाही. जे गावातले जे आमचे शेतकरी आहेत तो आपला शेतमाल या ठिकाणी शेतीत पिकवलेला शेतमाल असेल, त्यांच्या घरगुती जे काय तुमचे उमेदचे म्हणजे बचत गटाचे माल असेल, काही मसाले असतील, भाज्या असतील,
कोंबडी असतील, अंडी असतील गावठी, त्याच्यानंतर इतर पिठं जी काय बचत गटाचं माल असते ते पण, त्याच्यानंतर आमची मडकी जी सुरुवातीला जी आपण मातीच्या मडकी वगैरे करत होतो ती पण मडकी या ठिकाणी विकली जातील. त्याच्यानंतर घरगुती खाद्यपदार्थ असतील, मग घावणे असतील, पोळ्या असतील, कोणी त्यावेळेला तुमच्या पुरणपोळ्या पण विकत होते, त्याप्रमाणे गावातील जो जो माल शेतकरी आपला पिकवतो तो या ठिकाणी आणून बसतील. फक्त आमची एकच अट आहे की तो माल स्वतःच्या शेतीतला असावा, जेणेकरून स्थानिक शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत पिकवलेला मालच या ठिकाणी जो विकणार त्याला आम्ही प्राधान्य देणार. जो बाहेरून माल कोण आणेल त्याला आम्ही इथे बसायला देणार नाही. स्थानिकांना प्राधान्य देणार असेल, स्थानिकांना प्राधान्य देणार. ज्या आम्ही बघितलं तर आपल्या बाजारामध्ये हे परप्रांतीय लोक येऊन व्यवसाय करतात, स्थानिक लोकांना तिथे बसायला जागा मिळत नाही, त्यांना आम्ही हे व्यासपीठ उपलब्ध करून देणार. त्यामुळे सर्व ग्राहकांना आम्ही आवाहन करतो की आपल्या स्थानिक लोकांचा, स्थानिक शेतकरी लोकांचा, गोरगरीब लोकांचा माल, मग ते 5-10 रुपये अधिक जरी असले तरी प्रत्येकाने आपल्या लोकांसाठी आणि आपल्या सेंद्रिय म्हणजे रासायनिक खतं नसलेला ऑर्गॅनिक पद्धतीचा जो माल आहे तो प्रत्येक ग्राहकाने घ्यावा असं आम्ही आमच्यातर्फे त्यांना आवाहन करतो. ग्राहकांना सांगितलेलं आहे. गावठी आठवडी बाजार या ठिकाणी आहे तो सेंद्रिययुक्त असेल, त्यानंतर मग वेगवेगळे पदार्थ असतील, खाद्यपदार्थ असतील, हे देखील असतील. आपल्यासोबत गटविकास अधिकारी साहेब, काय सांगाल? बराच खंड होता आणि आता पुन्हा सुरू होतोय. नाही, आता सन्माननीय उपसभापती साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यामध्ये यापूर्वी आपण जो आठवडा बाजार जो होता तो रस्त्याच्या पलीकडे बांधकामचा जो आपला विभाग होता त्या ठिकाणी भरला होता आणि त्यावेळी त्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. त्याच धर्तीवरती आता आपण त्यासाठी पर्याय काढलेला आहे आणि आता पंचायत समितीच्या जुनी आपली इमारत आहे त्या इमारतीमध्ये सगळे आता MSLMचे उमेदचे सर्व जे आपले बचत गट आहेत ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. प्लस स्थानिक जे सगळे गावठी ज्या आपले माल आहे तो विक्रीसाठी या ठिकाणी आपण आता उपलब्ध करून देतोय आणि त्याचं आता सन्माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते त्याचं 15 तारखेला उद्घाटन आहे. तर मी या ठिकाणी आवाहन करेन की जे आपले कणकवली तालुक्यामधले जे काही माल विक्री करू इच्छितात तर त्या सगळ्या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी माल विक्री करावा. जो गावठी त्यांचे जे प्रोडक्ट असतील त्यांचे स्थानिक तर त्यांनी या ठिकाणी यावं, शेतकऱ्यांनी यावं आणि इथे आपल्या जो आहे तो व्यवसाय करावा असं एकंदरीत येत आहे. मॅडम, काय सांगाल? गावठी आठवडे बाजार सुरुवात होतं एकंदरीत, आज सोमवारी उद्घाटन होतं याचं, काय सांगाल? कणकवली शहरातील प्रस्तावित कामांची नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी माहिती दिली आहे. पाहूयात. मी आपल्याला सांगितलेलं आहे की राज्य शासन, केंद्र सरकार असेल आणि DPC असेल किंवा नगरपंचायतीचा फंड असेल, या फंडाच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं आम्ही सुचवलेली आहेत. खरं तर या शहराला जी आपल्याला मी सांगितलं होतं की नवीन नळपाणी योजना हे जवळजवळ 50 कोटी रुपयाचं काम आहे. त्याचा DPR बनवण्याचं काम सुरू आहे, सर्वे सुरू आहे त्या पद्धतीनं. आणि ज्यावेळी आपण शहरवासियांना प्रत्येक व्यक्तीने आहे 135 लिटर पाणी देण्याचा आमचा जो मानस आहे, संकल्प आहे, तो पूर्ण झाल्याच्या नंतर लागलीच त्या ठिकाणी भुयारी गटार योजना या शहराला मिळणार आहे आणि त्या भुयारी गटार योजनेसाठी 35 कोटी रुपये आणि त्याचबरोबर जे पावसाळी पाणी आहे म्हणजे रेन हार्वेस्टिंग ते पाणी याचासुद्धा निचरा करण्यासाठी सुद्धा 35 कोटी रुपये, अशा पद्धतीनं जवळजवळ 120 कोटी रुपयाची योजना म्हणजे नळपाणी योजना, भुयारी गटार योजना आणि पावसाळी पाणी निचरा करणे अशा पद्धतीची ती त्या ठिकाणी योजना आहे. त्याचबरोबर मी आपल्याला सांगितलेलं होतं की या शहरामधलं रस्ते हे मजबूतीकरण म्हणजे RCC त्या ठिकाणी करता येतील, कॉन्क्रिटीकरण करता येतील आणि म्हणून जवळजवळ 25 कोटी रुपयापर्यंतचा निधी हा रस्त्यांसाठी त्या ठिकाणी आम्ही आणणार आहोत. आणि त्याचबरोबर या शहरामध्ये जी नाट्यगृहाची जी कमतरता आहे त्याच्यासाठी जवळजवळ 5 कोटी रुपये संपादन आणि 20 कोटी रुपये नाट्यगृह अशा पद्धतीचं या ठिकाणी पैसे आम्ही त्या ठिकाणी शासनाकडे मागितलेले आहेत. आणि त्याचबरोबर एक जसं अंगणेवाडीला आपण कधीतरी गेला असेल अंगणेवाडीला जशा पद्धतीचं अद्ययावत प्रसाधनगृह आहे जवळजवळ त्याच्यावर तशा प्रकारचं एक 2.5 कोटी रुपयाचं किमतीचं एक प्रसाधनगृह अशा पद्धतीचं प्रसाधनगृहसुद्धा या शहरामध्ये त्या ठिकाणी उभं त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच्यासाठीचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी सुरू आहे. पण त्याचबरोबर आपण या शहरामध्ये क्रीडांगणासाठी जवळजवळ 200 ते 250 गुंठे जागा म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये
आम्ही जवळजवळ 250 गुंठे जागा त्या ठिकाणी संपादित करत आहोत. 250 गुंठे जागेची मोबदला, संपादनाचा मोबदला हा सुद्धा त्या ठिकाणी जमा झालेला आहे. जवळजवळ 4 कोटी रुपये हे त्या ठिकाणी जमा झालेले आहे. लवकरच त्याची मोजणी होईल आणि त्या जमिनीचा ताबा हा नगरपालिकेला त्या ठिकाणी मिळेल आणि खऱ्या अर्थानं या शहरामधलं क्रीडांगण त्या ठिकाणी पूर्णत्वास येणार आहे. खरं तर त्याच पद्धतीनं अग्निशमन केंद्रसुद्धा ही सुद्धा जागा नगरपालिकेच्या मालकीची आहे. त्या जागेमध्ये सुद्धा निधीची उपलब्धता किंवा तशा प्रकारचा प्रस्ताव नगरपालिकेकडे आहे. तो प्रस्तावसुद्धा त्या ठिकाणी लवकरात लवकर म्हणजे पाठवून त्याच्यासाठी निधी आणून ते सुद्धा कणकवली शहराचं एक अद्ययावत अग्निशमन केंद्र हे सुद्धा आम्ही शहरामध्ये त्या ठिकाणी उभं करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याकडे 2 जी आरक्षणातली भाजी मार्केट्स आहेत. एक भाजी मार्केट जे काही नियमांची पूर्तता करणं, जी कायदेशीर पूर्तता आहे ती पूर्तता करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. वास्तू बांधून पूर्ण आहे, ती सगळी पूर्णता झाल्यानंतर ते सुद्धा एक दालन कणकवली शहराच्या भाजी मार्केटकरता त्या ठिकाणी मिळेल. त्याचबरोबर कणकवली शहराचं जे जुनं भाजी मार्केट आहे हे जुनं भाजी मार्केट त्याचे डिमॉलिश करून त्या ठिकाणची जागा, सरकारी जागा त्या ठिकाणी संपादित करून आणि आरक्षित असलेली जागा परत संपादित करून त्या ठिकाणी सुद्धा एक भव्य व्यापारी संकुल हे त्या ठिकाणी आम्ही बांधणार आहोत. तो सुद्धा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेला आहे. लवकरात लवकर सरकारची जी शासकीय जमीन आहे ती नगरपालिकेच्या ताब्यात मिळाल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक चांगलं, एक सुंदर असं व्यापारी संकुल हे त्या ठिकाणी उभं केलं जाईल. त्याचबरोबर कणकवली शहरामध्ये एक गार्डन, जी एक नवी गार्डनची जागा त्या ठिकाणी आहे. त्या जागेची सुद्धा संपादनाची रक्कम ही सुद्धा त्या ठिकाणी जमा झालेली आहे आणि लवकरच त्याची मोजणी होऊन ती जागा ती त्या ठिकाणी नगरपालिकेला मिळेल. मध्यवर्ती ते ठिकाण आहे त्या ठिकाणी सुद्धा एक सुंदर असं भव्य असं गार्डन येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी उभं त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसेल. अशी असंख्य कामं आहेत. मी थोडीशी उत्सुकतासुद्धा आपली ताणून ठेवतोय की आपल्याला सुद्धा नवे नवे विषय घेऊन, कारण आम्ही एक सांगितलेलं आहे की सुशोभीकरण श्रीधर नाईक चौक ते मंजुनाथ हॉटेलपर्यंतचा जो हायवे ब्रिज खालचा जो भाग आहे याच्या मागे, याच्या खाली आपण त्या ठिकाणी एक स्मार्ट शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहाँ पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.